रिस्क है तो इश्क है। नमस्कार भावांनो, जय शिवराय। स्वागत तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर। काय तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप खतरनाक झालेला ते तुम्हाला आपला डेमो बघूनच समजलं असेल काय। आणि ह्या व्हिडिओचं मी जे काही ट्युटोरियल केलं ते तर विशाल झालेलं आहे। आणि ह्या स्टेटससाठी मी जे काही मटेरियल वापरले त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे। ऑल मटेरियल डाउनलोड मध्ये लिंक आहे, त्या लिंकवर क्लिक केलं की तुम्हाला पासवर्ड मागते आणि त्याचा पासवर्ड मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दिलेला आहे। आणि हे सर्व जर मटेरियल तुम्हाला फ्री मध्ये पाहिजे असेल तर आपला टेलिग्राम चॅनल जॉइन करा, तिथे मी सगळं मटेरियल आपल्या व्हिडिओला एक प्रोव्हाइड करत असतो। त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, म्हणजे टेलिग्राम चॅनलची हो। आणि आपल्या भावाला इन्स्टाला फॉलो केलं नसेल तर इंस्टाग्रामला फॉलो करा, लिंक आहे डिस्क्रिप्शन मध्ये। डेक प्रेम द्यायचा, विशाल करायचा काय। आणि आपल्या भावाच्या चॅनल म्हणजे तुमचा चॅनल काय विषय नाही, फक्त मी चालवतोय, तर आपले चॅनल सबस्क्राइब करा। चला तर मग जरा पण वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओ रिडिंगला सुरुवात करूया। तर मित्रांनो, स्टार्टिंगला लावलेला स्टेटस व्हिडिओ क्रिएट करण्यासाठी तुम्हाला आपला अलाइट मोशन दिसते का स्क्रीनवर, मी गारगार फिरवतोय। तर हे अलाइट मोशन डाउनलोड करा 3.6.2 वर्जनचं आहे। काय विषय नाही, तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर हे अलाइट मोशन दिलेलं आहे। डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक मी देऊ शकत नाही, त्यामुळे तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा। डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे टेलिग्राम चॅनलची, किंवा पण नाव पण दिसते स्क्रीनवर। तर टेलिग्राम चॅनलला जॉईन करून तुम्ही हे अलाइट मोशन ॲप डाउनलोड करा, पिंड मेसेजमध्ये ठेवलेलं आहे काय। तर हे अलाइट मोशन डाउनलोड केल्यानंतर ह्याला तुम्ही ओपन करून घ्यायचा विषय। ओपन केल्यानंतर तुला विषय करायचं काय माहिती आहे काय, आधी ओपन उद्या सांगतो, नंतर काय विषय हार्ड सगळा प्लस दिसते का, ह्याच्यावरती क्लिक करायचा आणि 4.5चा रेशो सिलेक्ट करायचं आणि ह्याच्यावरती क्लिक करून तुम्हाला 720 पिक्सलचं इथं सेट करून घ्यायचं आणि 30 fps सेट करायचं आणि ब्लॅक कलरचं बॅकग्राऊंड घ्यायचं। काय विषय, ब्लॅक कलरचं बॅकग्राऊंड घेतलं, इथे क्रिएट प्रोजेक्टचं नाव आहे काय, ह्याच्यावर क्लिक करावं फक्त विषय। क्लिक केलं की असं ओपन होत आहे। तुम्हाला सिम्पलमध्ये प्लसवरती क्लिक करायचं आहे आणि तो ऑडिओवर जायचं आहे। ऑडिओवर केलं की वॉलवर जायचं आहे। तुम्हाला मी एक सॉन्ग दिलं आहे DS क्रिएशन लाईफ म्हणून, एक त्याची फोल्डर दिला आहे की तुम्ही पासवर्ड हाय व्हिडिओमध्ये तो पासवर्ड टाकून तुम्ही सगळं मटेरियल घ्या आपल्या व्हिडिओज, काय विषय नाही। तर हे सॉन्ग दिलं आहे तुम्हाला, हे सॉन्ग इथं प्लसवरती क्लिक करून असं ॲड करून टाकायचं आहे। तुम्ही बघू शकता आपलं सॉन्ग असं ॲड होईल, काय विषय नाही। तर इथं तुम्हाला 15.30 सेकंदापासून त्याच्या लास्टला इथं एक बिटमार्क द्यायचा आहे। इथं बिटमार्क दिल्यानंतर मला विषय करायचा काय माहिती आहे, थोडं पुढे यायचा आहे विषय 1.28 पाशी यायचं, इथं एक बिटमार्क द्यायचा आहे, कारण इथून आपलं वेगळं म्हणजे विशार्ड होते माहिती असेल, काय विषय नाही। स्टार्टिंगला डेमो बघितलेला काय बंदूक वाजते, काय विषय नाही। तर इथं तुम्हाला विषय करायचं काय माहिती आहे काय, तर व्हिडिओच म्हणतो एक गाण्याच्या स्टार्टला यायचं आहे। स्टार्ट येऊन प्लसवरती क्लिक करून इमेजिन व्हिडिओमध्ये जायचं, व्ह्यूअलमध्ये जायचं काय। व्ह्यूअलवर गेलो वर DS क्रिएशन लाईफ म्हणून एवढं मटेरियल दिलं, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, ऑल मटेरियल डाउनलोड लिंक। त्याच्यात तुम्हाला म्हणजे आपलं शेक इफेक्ट पण भेटेल आणि हे पण एवढं भेटेल मटेरियल सॉन्ग लिंक, काय विषय नाही। तर पासवर्ड आहे व्हिडिओमध्ये, व्हिडिओ पूर्ण बघा। तो पासवर्ड टाकून तुम्ही नेक्स्टवर क्लिक केलं की तुम्हाला एवढं भेटून जाईल ऑल मटेरियलमधून जिप फाईल आहे, काय विषय नाही। तर तुम्ही जिप फाईल एक्सट्रॅक्ट करा आणि नंतर तुम्हाला इथे एक म्हणजे हे दिलं आहे, म्हणजे PNG दिलं आहे, काय विषय नाही। त्याला PNGवरती क्लिक करून प्लसवरती क्लिक करायचं आणि तर मूव अँड ट्रान्सफर आहे ह्याच्यावरती क्लिक करायचं काय। आणि तुम्हाला इथून ह्याला असं थोडं खाली ओढून घ्यायचं, म्हणजे इथं असं सेट करा, काय विषय नाही। तर असं सेट करायचं विषय काय सगळा विषय हार्डच। तर इथं असं सेट करून घ्यायचं, या बाणावरती क्लिक करून बॅक सिम्पली या बाणावरती क्लिक करायचं। परत म्हणजे या बिटमार्क कशी आलं का आपल्या या बिटमार्क कशी आलं की ऑप्शनवरती क्लिक करून त्याला कट करून टाकायचं काय, कट होईल, काय विषय नाही। ह्याच्यानंतर तुम्हाला विषय करायचं काय माहिती आहे का, व्हिडिओ स्टार्टला यायचं, स्टार्ट येऊन प्लसवरती क्लिक करून इमेजिन व्हिडिओमध्ये जायचं, व्ह्यूअलमध्ये जायचं आणि नंतर त्याच फोल्डरमध्ये जायचं DS क्रिएशन लाईफमध्ये काय। हो, तर बाकी विषय तुम्हाला इथं म्हणजे इफेक्ट व्हिडिओ दिला आहे, काय विषय नाही। लाईट इफेक्ट त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि प्लसवरती क्लिक करून ह्याला इथं असं ॲड करून घ्यायचं। नंतर तुम्हाला इथं मूव अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे काय। मूव अँड ट्रान्सफरमध्ये गेलो का थोडा वेळ लागून येऊन जाईल, काय विषय नाही। मूव अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आणि 2 नंबरच्या ऑप्शनवर जाऊन ह्याला असं -90 ह्याला रोटेट करून घ्यायचं काय। -90 रोटेट केलं की तर 3 नंबरच्या ऑप्शनवर जाऊन ह्याला असं मोठं करून घ्यायचं, म्हणजे पूर्ण व्हिडिओवर येईल असं, काय विषय नाही। पूर्ण स्क्रीनवर आलेलं आहे आपलं, काय विषय हार्डमध्ये। नंतर या बाणावरती क्लिक करून इथून बॅक यायचं आहे, नंतर ब्लेंडिंग ऑपोसिटी ह्याच्यावरती क्लिक करायचं आहे। याला लाईटनवर जाऊन यायला तर स्क्रीन करून घ्यायचं आहे काय। स्क्रीन केलो विषय, या बाणावरती क्लिक करून बॅक यायचा, नंतर या बाणावरती क्लिक करायचं, पहिल्या बिटमार्कपाशी आलो का या ऑप्शनवरती क्लिक करून त्याला कट करून टाकायचं विषय। बघू शकता असलं आपलं म्हणजे एवढं झालं। ह्याच्या पुढचा तर मला विषय करायचं काय माहिती आहे काय, तर सिम्पलमध्ये विषय म्हणजे कसं करायचं माहितीच असेल, काय विषय नाही। तर तुम्हाला करायचं काय माहिती आहे काय विषय, तर आपला PNG आहे का PNG, त्या PNGवरती क्लिक करायचं आहे आणि PNGवरती क्लिक केल्यानंतर बाणावरती क्लिक करून परत बाणावरती क्लिक करून एकदम लास्टला येते, ऑप्शनवरती क्लिक करून परत त्याला इथपर्यंत असं ओढून घ्यायचं आहे। मग अशीच वाढत होता पण ध्यानात नाही, काय विषय नाही, जाऊ द्या। परत ह्या बाणावरती क्लिक करून पहिल्या बिटमार्कपाशी यायचं आहे, त्या PNGवरती क्लिक करून ह्या ऑप्शनवरती क्लिक करून त्या PNGला कट करून टाकायचं। PNG कट झाला विषय करायचं काय माहिती आहे काय,
तर तुम्हाला इथं प्लसवरती क्लिक करायचं आहे, नंतर इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे, व्हॉलमध्ये जायचं आहे आणि त्या फोल्डरमध्ये जायचं आहे डिस्क्रिप्शनला. पण तुम्हाला एक इमेज दिला आहे, त्या इमेजवरती क्लिक करून प्लसवरती क्लिक करायचं आहे. विषय बघू शकताय अशा प्रकारे इमेज ॲड होईल. इमेज ॲड झालं की इथं तुम्हाला 3 डॉट जाऊन ह्याला तर फिल स्क्रीन करून घ्यायचा. फिल स्क्रीन केला का असा इमेज ॲड होतो काय विषय नाही. त्याच्यानंतर तुम्हाला विषय करायचा काय बाणावरती क्लिक करायचं आहे. परत बाणावरती क्लिक करून शेवटच्या बटनावर कशी येते ऑप्शनवरती क्लिक करून त्याला इथपर्यंत असं ओढून घ्यायचं आहे. इथपर्यंत ओढून घेतलं तुम्ही बघू शकता आपला जो आपला PNG आहे तो खाली गेलेला आहे इमेजच्या. त्यामुळे तुम्हाला इथं करायचं इमेजच्या साईडला इथं तसं टच करायचं आहे आणि याला इमेजला खाली ओढून घ्यायचं. तुम्ही बघू शकता आपला PNG वर आलेला आहे. तर आपली इमेज जरा खाली येते त्यामुळे आपल्या इमेजवरती क्लिक करायचं आहे. इमेजवरती क्लिक करून मूव अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जायचं आहे. 3 नंबरच्या ऑप्शनवर जाऊन ह्या इमेजला थोडं मोठं करायचं आणि 1 नंबरच्या ऑप्शनवर जाऊन ह्याला थोडंसं वर घ्यायचं आणि इकडं असं सरकवायचं. म्हणजे विषय हार्ड दिसते बघा आपलं कसं दिसतं विषय हार्ड. तर एवढं असं करून घेतल्यानं तुम्हाला विषय करायचं काय माहिती आहे का, बनवते क्लिक करून बॅग आहे सिम्पलमध्ये सगळे ॲड झालेलं काही विषय नाही. तर आपल्याला तर आता शेक इफेक्ट लावायचं. तसं तुम्हाला डिस्क्रिप्शन दिलेली ऑलमोस्ट डाउनलोड लिंक ओपन करा पासवर्ड ह्या व्हिडिओमध्येच आणि तिथून शेक इफेक्ट आपला डाउनलोड करा. म्हणजे Alight मोशनमध्ये 3.6 वर्जन पहिलं ती आपलं 3.6.2 वर्जनचं Alight मोशन पहिला डाउनलोड करा. त्यामुळं त्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, त्याच्यामध्ये दिलेलं आहे हे Alight मोशन. काय हेच डाउनलोड करा तर स्पेशल लिंक ओपन होईल. तुम्ही आपलं शेक इफेक्ट ओपन करून घ्या. काय ह्या प्रोजेक्टमध्ये जाऊन तुम्हाला विषय करायचा काय माहिती आहे का, इथं शेक इफेक्ट तुम्हाला लिंक दिलेली ती ओपन केली काय इशू तुम्हाला अशा प्रकारे दिसेल काय विषय नाही. असं तुम्हाला करायचं काय पहिला जो इफेक्ट आहे म्हणजे पहिली इमेज त्याच्यावर तर क्लिक करायचं इफेक्टवर जायचं आहे. 3 डॉट जाऊन इथं कॉपी इफेक्ट करायचं आहे. कॉपी इफेक्ट केल्यानंतर आता जो आपण प्रोजेक्ट क्रिएट करतोय त्यामध्ये जायचं काय. तुम्ही आता या प्रोजेक्टमध्ये सिम्पली तुम्हाला विषय पहिला जो आपला PNG आहे का त्याच्यावरती क्लिक करून इफेक्टवर जायचं आहे. 3 डॉट जाऊन इथं पेस्ट इफेक्ट करायचं. नंतर तुम्हाला सिम्पलमध्ये तुम्ही बघू शकता आपला PNG काय अशा प्रकार झाले काय विषय नाही. तर आता ह्याच्यामध्ये आपण जो आता उघडलेला शेक इफेक्टचा प्रोजेक्ट आहे त्याला ओपन करून घ्यायचा आणि तुमचा दुसरा इमेज आहे त्याच्यावरती क्लिक करायचं इफेक्टवर जायचं 3 कॉपी इफेक्ट करायचं आहे. कॉपी इफेक्ट नंतर आपण जो प्रोजेक्ट एडिट करतोय त्यामध्ये जायचंच आहे काही विषय नाही माहितीच असेल. इथून जो आपला इमेज आहे का इमेजवरती क्लिक करायचं आहे आणि इफेक्टवर जाऊन 3 डॉटवर जाऊन इथं पेस्ट इफेक्ट करायचं आहे. म्हणजे इमेज पण विशाळमध्ये हलल काय विषय नाही. डेमो पहिलाच आहे पहिला तसंच व्हिडिओ पण होणार आहे आपला माहिती आहे काय विषय नाही. इथून पुढे करायचं काय माहिती आहे काय, तर तुम्हाला 3.16 सेकंदापाशी यायचं आहे. इथे येऊन तुम्हाला प्लसवरती क्लिक करायचं आहे. काय प्लसवरती क्लिक केलं का इथं तुम्हाला करायचं काय माहिती आहे काय, अरे तर इथं तुम्हाला एक शेप असा ॲड करून घ्यायचा आहे. हे शेप घेऊ काय विषय नाही. या शेपवरती क्लिक करून तुम्हाला इथं असं क्लिक करून ह्याला असं पूर्ण स्क्रीनवरती घ्यायचं आहे. पूर्ण स्क्रीनवरती घेतलं की या बाणावरती क्लिक करून परत बाणावरती क्लिक करून शेवटपर्यंत यायचं आहे आणि ह्या ऑप्शनवरती क्लिक करून त्याला इथपर्यंत असं ओढून घ्यायचं आहे. इथपर्यंत ओढून गेलं की तुम्हाला इथं कलर आणि फिल दिसते ह्याच्यावरती क्लिक करायचं आहे. इथं ब्लॅक करून टाकायचं आहे. ब्लॅक केलं की तुम्हाला विषय करायचा आहे. बाणावरती क्लिक करून बॅक यायचं आहे की बॅक परत तुम्हाला इफेक्टवर जायचं आहे. नाही तर ॲड इफेक्टवर जायचं आहे. ॲड इफेक्टवर गेलं की तुम्हाला असं दिसेल. असं दिसल्यावर तुम्हाला इथं ऑपिसिटी आणि विजिबिलिटीचं एक ऑप्शन दिसेल इथं. तर काय विषय नाही ह्याच्यावरती क्लिक करायचं आहे. नाही तर 1 नंबरला ब्लिंकचा ऑप्शन दिसेल ह्याच्यावरती क्लिक करून तुम्हाला तो इफेक्ट इथं स्टँडर्ड सेटिंगवरती क्लिक करून ह्याला इथं असं ॲड करून टाकायचं आहे. म्हणजे जी हाय फ्रिक्वेन्सी ती एकदम हाय करायची काय एकदम म्हणजे एकदम फुल करायची काय विषय हार्डमध्ये फुल केलं का तुम्हाला विषय करायचं काय ह्या बाणावरती क्लिक करून बॅक यायचं आहे सिम्पलमध्ये. मग आपलं इथे इमेज हाला म्हणजे तो लाईट इफेक्ट दिसेल काय विषय नाही. बघू शकता दाखवू तुम्हाला तर बघा आता. तर अशा प्रकारे आपला इमेज आणि तो PNG असा म्हणजे झकमक करेल काय विषय नाही. तर ह्याच्या पुढे करायचं काय माहिती आहे का तुम्हाला, जर या व्हिडिओमध्ये तुम्हाला जर तुमचा लोगो लावायचा असेल का तुम्हाला विषय व्हिडिओचा स्टार्टला यायचं प्लसवरती क्लिक करून इमेज इन व्हिडिओमध्ये जायचं व्ह्यूअलमध्ये जायचं. व्ह्यूअलमध्ये गेलो का इथं तुम्हाला आता माझा लोगो घेतो मी विषय नाही. माझा लोगो आहे तो काय विषय नाही. तर मी माझा लोगो इथे घेतलेला आहे यूट्यूबचा. प्लसवरती क्लिक करून इथं असं ॲड करून घ्यायचा आहे. इथं असं ॲड झालं तुम्हाला इथं मूव अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जायचं आहे. इमेज ऑप्शन करून असं थोडं छोटं करून घ्यायचं. म्हणजे एवढं करा काय विषय नाही जास्त करताल एवढं करा काय विषय नाही. एवढं केलं की 1 नंबरच्या ऑप्शनवर जाऊन ह्याला इथं असं कुठं तुमच्या हिशोबानं कुठं सेट करायचं तिथं करा. मी आता ह्याला इथं सेट करतो काय विषय नाही. तर तुम्हाला विषय करायचा काय बाणावरती क्लिक करून बॅक यायचं आहे. नंतर या ब्लेंडिंग आणि ऑपिसिटीमध्ये जायचं म्हणजे ऑपिसिटी थोडी कमी करायची एवढी ठेवा काय विषय नाही. नंतर ऑप्शनवरती क्लिक करून सिम्पली बॅक यायचं. परत या बाणावरती क्लिक करून परत बाणावरती क्लिक करायचं आहे. परत म्हणजे परत आणखी आता बाणावरती क्लिक करा काय विषय नाही. 15.3 पाशी यायचं आहे. नंतर आले तरी ऑप्शनवरती क्लिक करून त्याला असं ओढून घ्यायचं आहे. कारण आपलं सॉन्ग बिंग सगळं विषय इथपर्यंतच आहे. तर आपला व्हिडिओ आणि लोगो पण इथपर्यंत आला आहे. तर ह्याच्या पुढे आपल्याला हा व्हिडिओ एक्सपोर्ट करायचा. सिम्पली ऑप्शनवरती क्लिक करून मला इथे ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर ते एक्सपोर्टचं बटन आहे ह्याच्यावरती क्लिक करून आपला जो काही व्हिडिओ आहे तो एक्सपोर्ट होईल काय विषय नाही. त्याच्यावरती क्लिक करतात 100% एक्सपोर्ट होऊन थोड्या वेळ थांबायचं आहे. काय आपला व्हिडिओ 100% एक्सपोर्ट झालेला आहे. ह्याच्या पुढे तुम्हाला इथं सेव्हचं बटन ह्याच्यावरती क्लिक करायचं आहे. तो आपला म्हणजे व्हिडिओ आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह होईल. गॅलरीमध्ये जाऊन बघा आपला व्हिडिओ विषय झालेला आहे. विषय हार्ड व्हिडिओला लाईक केलं लाईक करा. चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटू त्याच्या नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र. काय